नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर आता मी सुरुवात केलेलं आहे माझं वर्कआउट करायला आणि जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी सांगते की 75 डेज हार्ट चॅलेंज आपण घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या काही 5-6 गोष्टी करायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये 45 मिनिटं वॉकिंग आहे आणि 45 मिनिटं वर्कआउट कुठलीही एक्सरसाइज असं आहे। आणि आज मी तुमच्यासोबत हे 7-8 व्यायामाचे प्रकार शेअर करते आहे। तर प्रत्येक तुम्ही फक्त पाहून घ्या आणि घड्याळाचा टाइम लावून प्रत्येक व्यायाम तुम्ही 4-5 मिनिटं 4-5 मिनिटं असं केलं की बरोबर पाऊण तास होऊन जातो आणि खूप अंग दुखतं, पण इतकं जबरदस्त अंग दुखतं ना, वाटल्यास तर तुम्ही एक साईडला गाणं वगैरे लावून ठेवा आणि त्याच्या याच्यावर जर केलं ना तर आपल्याला म्हणजे एन्जॉयमेंट पण होते आपली आणि जीवावर येत नाही करण्यासाठी। तर हा जो आसन आता करते ना योगा, तो खरं तर 2 जणांचा असतो की बॉल एकमेकांजवळ देतात आणि त्याच्याने आपला बरोबर व्यायाम होतो असं। तर एवढे आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहेत, एवढे तुम्ही पाऊण तास करायचे आहे। केशव, कृष्णा, बाय। तर माझं व्यायाम वगैरे झाला, त्याच्यानंतर मी मुलांची तयारी केली, त्यांचे टिफिन वगैरे बनवला आणि त्यांच्या आता गाडीसाठी आम्ही वाट बघत होतो। कूलर का कुठे ठेवणार ते? तिथं ठेवलं तर असं हे दिसतं, पसारा दिसतो ना तो। बघू आता, काढू पहिले कारण आता लागणार नाही ना। हो हो आवडते। तर आमचं दोघांचं बोलणं तुम्ही ऐकलं असेल, ते मला म्हणत होते की कूलर कधीचं पडलेलं आहे ते आवरून ठेव म्हणे। आणि हे असं सगळ्याच बायकांच्या बाबतीत होत असतं असं मला म्हणजे माहिती आहे, आजूबाजूला आपण बघतो ऐकतो त्याच्यानुसार। आणि तुमच्या पण कोणाकोणाच्या बाबतीत असं घडतं की आवरलेले कामं कोणाच्याच लक्षात येत नाही, पण जे बाकी आहे ना ते आपल्याला कोणी पण म्हणतं, अरे हे तू आवरलंच नाही, हे तर बाकीचं आहे। एपा किती काम आलेलं आहे, म्हणजे कंटिन्यू 15 मिनिटापासून एकदम फास्ट चालत आलो आम्ही आज। आणि आता इथं 5 मिनिटं बसतो, ते 20 ते 22 मिनिटाचं अंतर आहे। जर आम्ही हळू चाललो असतो ना तर ते आम्ही एकदम फास्ट चाललो आज आणि 15 मिनिटात कव्हर केलेलं आहे। तर तसं ते रोज 45 मिनिटं बरोबर होतात, पण आता इकडून पण आम्ही एकदम फास्ट जाणार आहे। हो, आम्ही 1-2 मिनिटं बसतो इथं आणि त्याच्यानंतर लगेच निघू इथं। तर आत्ता जस्ट आम्ही घरी आलेलो आहे आणि हा पण तुम्ही किती वाजले? 8:30 वाजून 8:30ला 5 कमी येत आहे बा। आणि घरून आम्ही 7:30ला निघालो होतो। तर म्हणजे बरोबर 1 तास होऊन गेला, म्हणजे थोडं आम्ही 5-1 मिनिटं तिथं बसतो वगैरे। तर चला आता पटापट कामाला लागते, टिफिन बाकी आहे। तर आता इकडं आली आहे किचनमध्ये आणि आधी मी डाळ टाकून दिली शिजायला, कारण मी पूर्ण वेळ झाकण ठेवून नाही शिजवत ही डाळ, मुगाची डाळ। बाकीचा थोडंसं 1-2 मिनिटं झाकण ठेवते आणि बाकीचा वेळ मग मी बिना झाकणाची शिजवते। कारण काय ना, बिना झाकणाचं जेव्हा आपण डाळी काही शिजवतो ना, त्या इतक्या मस्त त्यांची चव येते ना, खूप टेस्टी लागतात। तर तुम्ही करून बघा एकदा। आणि आता मी करून घेते आहे इकडं पोळ्या। आधी मी कणिक मळून घेतली, 5-1 मिनिटं रेस्ट करू दिले कणकेला, तोपर्यंत भेंडी वगैरे कापून घेतली, भेंडीची पण भाजी करायची आहे आणि तोपर्यंत मग कणिक पण छान मुरून गेली। आता पोळ्या करायला सुरुवात करायची त्याच्या आधी मी तेलाचा एक हात लावून पाटावर मस्त कणिक मर्दून घेतली चांगली आणि त्याच्यानंतर आता पोळ्या करून घेते आहे। तर आज मी तुमच्यासोबत आलिया भट स्पेशल बीटरूट सॅलेड शेअर करणार आहे। तर आता आधी मी बीटरूट किसून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी दही घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं, त्याच्यानंतर थोडंसं गरम मसाला आणि आमचूर पावडर टाकलं आणि त्याच्यानंतर आता इकडं हा तडका तयार करते आहे। तर एकदा तुम्ही ट्राय करून बघा आणि थोडीशी साखर टाकायची असते त्याच्यामध्ये आणि थोडंफार जिरं पूड वगैरे असं असलं तर। आता वाजले आहेत 9 आणि हे गेले आहेत ऑफिसला।
आणि त्यांचा टिफिन झाला आणि त्यांच्यासाठी पोळ्या केल्या. फक्त बाकीच्या पोळ्या वगैरे राहिलेल्या आहेत त्या मी आता नंतर करेल, पण त्याच्या आधी म्हटलं आता बाकीचं क्लिनिंग आणि डस्टिंग आवरून घेऊ, कारण आज सकाळी ते काही जमलं नाही आवरायला, कारण आम्ही थोडं उशिरा उठलो. काल ना तो ओटा पुढचा पोर्च घासला, त्यालाच म्हणजे 1 तास लागून गेला, पूर्ण घासला त्याला मस्त. काल आहे ना दिवसभर पार्लरमध्ये ना 4-5 क्लायंट पण आले होते, आयब्रोज फेशियल वगैरे होतं, तर त्याच्यामुळे मग थकून गेली होती थोडी. तर सकाळी मग 6:30ला उठली. 6:30ला उठल्यानंतर मग मुलांना उठवलं आणि त्यांची तयारी वगैरे केली, ते गेले आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही फिरायला गेलो, म्हणून मग झाडायचं वगैरे सगळं राहून गेलेलं आहे. तर आता मी ते पटापट आवरते आणि त्याच्यानंतर आपलं सगळं रोजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. चला तर. तर इकडं मी ना साय जमवते आहे आणि जेव्हा केव्हा मी तूप करेल ना, तर जर शक्य असलं तर मी रेसिपी शेअर करेलच. तर माझे आता इकडं कामं चालू आहेत पटापट, कारण मी स्वतःला टार्गेट देऊन देते की इतक्या वाजेपर्यंत ना आपले कामं संपवायलाच पाहिजे. नाहीतर मग आपले हे कामं असे असतात की जर ते पूर्ण दिवसभर बी आवरले तरी ते आवरतच राहू आपण, असे असतात. आणि ते आपल्या हातात आहे की आपल्याला पूर्ण दिवसभर तेच कामं पुरवायचे आहेत संध्याकाळपर्यंत, की पटापट आवरून दुसऱ्या गोष्टीसाठी, आपल्या ज्या गोष्टींची आवड आहे त्या गोष्टी जपण्यासाठी आपल्याला वेळ काढायचा आहे, किंवा मग मुलांना वेळ देऊ शकतो, त्यांचा अभ्यास घेऊ शकतो. या गोष्टींसाठी जर आपल्याला वेळ द्यायचा असेल तर मग आपल्याला हे जे कामं आहेत रोजचे कामं हे पटापट आवरले ना, तर तेव्हाच त्या गोष्टींना आपल्याला वेळ मिळतो. Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. आता वाजलेले आहेत 10:30 आणि जसं तुम्ही बघितलं की माझे सगळे कामं आटोपलेले आहेत. तर आज थोडं लवकर झालं, तर बघते मी आज फ्रीज पण क्लीन करायचं आहे. तर जर मला जमलं तर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, नाहीतर मग बघू नेक्स्ट टाइम कधीतरी. मागे पण ट्रॉल्या ज्या साफ करायच्या होत्या ना, त्याचा पण व्हिडिओ तुम्ही म्हटले होते की ताई शेअर कर, पण मग माझा ट्रायपॉड खराब झालाय ना, तर मग ते शूट करायला जमत नाही, कारण मी ते क्लीन करत असते, तर मग वरतून कोणतरी एक जण पाहिजे असतं की तो शूट करायला. तर ट्रायपॉड ज्याला मी मोबाईल लावलेला असतो ना, तर ते खराब झालंय माझं, लवकरच मला नवं घ्यायचं आहे. आणि हो, पाणी पितायत ना तुम्ही सगळेजण, 4 लिटर ते 5 लिटर. आता तुम्हाला खोटं वाटेल, माझा जो जार दिसतोय तुम्हाला तिकडे कोपऱ्यामध्ये, तो 2 जार आहे ना म्हणजे संध्याकाळपर्यंत संपून जातात, म्हणजे 4 लिटर पाणी. आणि दुसरा आणखीन 1 जार मला भरावा लागतो, म्हणजे तुम्ही विचार करा की 5 ते 5.5 लिटर पाणी मी दिवसभरामधून पिते आहे. तर लक्षात ठेवायचं, आपल्याला एकदाची सवय लागली ना तर बरोबर आपण जातो माठाकडे किंवा मग आपण आपलं जे पाणी असतं त्याच्याकडे, आणि लगेच आपण 15-20 मिनिटात वगैरे लगेच आणखीन पाणी प्यायला लागतो. तर माझं तर असं झालंय ना, एक काम झालं की आली पाणी प्यायला, एक काम झालं की आली पाणी प्यायला, असं झालेलं आहे. तर आतापर्यंत माझा 1.5 जार संपून गेलेला आहे. तर आता परत पाणी पिऊन घेते. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.